नमस्कार. आज फाल्गुन शुक्ल प्रतिपदा शके 1943. मी गीतांजली जोशी शहा सादर करत आहे ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. मॉल्स, सिनेमागृह, नाट्यगृह, सरकारी तसंच खासगी कार्यालयही आता 100% क्षमतेनं सुरू होणार. ठाण्यात आता विभागानुसार पाणी पुरवठा. आणि मिशन इंद्रधनुष्य मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील वंचित लाभार्थ्यांचं लसीकरण होणार. आम्हाला फेसबुक आणि युट्यूबवर फॉलो करायला विसरू नका. तर पाहूया ठळक घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. ठाणे वार्ता आणि श्री स्थानक वाहिनीचं लाईव्ह स्ट्रीमिंग ठाणेवार्ता.com वरील लाईव्ह स्ट्रीम वर क्लिक करा आणि अगदी मोबाईल वरही ठाणे वार्ता श्री स्थानक वाहिनीचा आनंद लुटा. यासाठी आमचं ऍप डाउनलोड करा. श्री स्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्री स्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्री स्थानक वाहिनी. कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्याच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं काही निर्बंध मागे घेतले असून मॉल्स, सिनेमागृह, नाट्यगृह, बार, स्पोर्ट्स, जलतरण तलाव, पर्यटन स्थळं पूर्ण क्षमतेनं सुरू करण्यास परवानगी दिली आहे. सरकारी तसंच खासगी कार्यालयही पूर्ण क्षमतेनं सुरू होणार आहेत. मात्र ठाण्यामध्ये हे निर्बंध शिथिल करण्यात आलेले नाहीत. ठाणे महापालिकेतील नगरसेवकांचा कार्यकाळ संपुष्टात येत असताना गेल्या काही दिवसांपासून मुख्यालयात नव्यानंच उभारण्यात आलेल्या शिवशिल्पाशेजारी असलेल्या भिंतीवर फडकवण्यात आलेले दोन भले मोठे भगवे झेंडे अनेकांचं लक्ष वेधून घेऊ लागले आहेत. मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावर वाघाचं चित्रही रेखाटण्यात आलं असून भिंतीवर भगवा आणि प्रवेशद्वारावरील वाघामुळे शहरातील राजकीय वर्तुळात नव्या चर्चेला तोंड फुटलं आहे. ठाणे महापालिका मुख्यालय इमारतीवर यापूर्वीच शिवशिल्पाची प्रतिकृती उभारण्यात आली होती. ही प्रतिकृती जुनी असल्यामुळे ती धोकादायक बनली होती. त्यामुळे ही प्रतिकृती काढून त्या जागी नवीन शिवशिल्पाची प्रतिकृती उभारण्याची मागणी होत होती. याला मान्यता मिळाल्यानंतर जुनी प्रतिकृती काढून नवीन शिवशिल्प उभारणीचं काम हाती घेण्यात आलं होतं. हे काम पूर्ण होताच त्याचं लोकार्पण करण्यात आलं. ठाणे महापालिकेतील नगरसेवकांचा कार्यकाळ येत्या 5 मार्च रोजी संपुष्टात येत आहे. हा कार्यकाळ संपण्यापूर्वी शहरात वेगवेगळ्या विकासकामांच्या शुभारंभांचा धडाका लावण्यात आला आहे. ठाणे महापालिकेतील शिवसेना नगरसेवकांचा कार्यकाळ पूर्ण होत असताना पुन्हा एकदा ठाण्यावर भगवा फडकवण्याच्या घोषणाही शिवसेना नेत्यांकडून सुरू झाल्या आहेत. शिवशिल्पा शेजारीच असलेल्या भिंतीवर आता दोन भले मोठे भगवे झेंडे लावण्यात आल्यानं ठाण्यातील आगामी राजकीय वाटचालीचे संकेतच शिवसेनेनं दिल्याची चर्चा आहे. याशिवाय मुख्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळील भिंतीवर वारली पेंटिंग तसंच इतर चित्र रेखाटण्यात आली आहेत. त्यामध्ये प्रवेशद्वारालगतच्या भिंतीवर वाघाचं मोठं चित्र रेखाटण्यात आलं आहे. मुख्य इमारतीवर भगवा आणि प्रवेशद्वारावरील हा वाघ निवडणुकीच्या वातावरणात लक्ष वेधून घेणारा ठरला आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात झोनिंग पद्धतीनं पाणी पुरवठा होणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात भातसा धरणातून दररोज पाणी पुरवठा करण्यात येत असून भातसा जलविद्युत गृहात 27 फेब्रुवारी रोजी तांत्रिक बिघाडाची दुर्घटना झाल्यानं भातसा जलविद्युत गृह बंद पडलं आहे. त्यामुळे भातसा धरणातून होणारा पाणी पुरवठ्यामध्ये घट झाल्यानं महापालिकेस अपुरा पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं महापालिकेच्या स्वतःची पाणी पुरवठा योजनेअंतर्गत उपलब्ध होणारा कमी पाणी पुरवठा आणि स्टेम प्राधिकरणामार्फत होणारा पाणी पुरवठ्याचं झोनिंग करून महापालिका क्षेत्रात वितरित करण्यात येणार आहे. आजपासून दररोज 9 ते 9:00 घोडबंदर रोड, माजिवडा, मानपाडा, बाळकुंभ, कोलशेत, हिरानंदानी इस्टेट, ढोकाळी, वाघबीळ, ब्रह्मांड, विजयनगरी, गांधीनगर, कासारवडवली, ओवळा, सिद्धाचल, सुकुरपाडा आणि उन्नती या भागात पाणी पुरवठा बंद राहणार आहे. तसंच रात्री 9 ते 9:00
दररोज इटर्निटी, जॉन्सन, समतानगर, सिद्धेश्वर, दोस्ती, आकृती, कळवा, मुंब्रा, जेल, साकेत, ऋतुपार्क आणि रुस्तमजी या भागात पाणीपुरवठा बंद राहणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत कमी दाबाने पाणीपुरवठा होणार असल्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. ठाणे वार्ता आणि श्री स्थानक वाहिनीचं लाईव्ह स्ट्रीमिंग ठाणेवार्ता.com वरील लाईव्ह स्ट्रीम वर क्लिक करा आणि अगदी मोबाईल वरही ठाणे वार्ता श्री स्थानक वाहिनीचा आनंद लुटा. यासाठी आमचं ऍप डाउनलोड करा. आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराई पासून मुक्तता मिळवा. डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यान पिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञान युक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. मिशन इंद्रधनुष्य मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील दुर्गम ग्रामीण भाग, विटभट्टी, झोपडपट्टी भाग, औद्योगिक क्षेत्र आणि इमारत बांधकाम कार्यक्षेत्रातील नियमित लसीकरणापासून वंचित लाभार्थ्यांचं लसीकरण करण्यात येणार आहे. या मोहिमेची पहिली फेरी 7 मार्च पासून सुरू होणार असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांनी दिली. ग्रामीण भागातील अंबरनाथ, कल्याण, शहापूर, भिवंडी आणि मुरबाड तालुक्यातील तसंच बदलापूर आणि अंबरनाथ नगरपालिका क्षेत्रात 7 मार्च, 4 एप्रिल, 9 मे 2022 पासून प्रत्येक वेळी पुढील 7 दिवस अशा 3 फेऱ्यांमध्ये ही मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेद्वारे लसीकरणापासून वंचित राहिलेले 0 ते 2 वर्ष वयोगटातील 360 बालकं आणि लसीकरणापासून वंचित 82 गरोदर मातांचं लसीकरण करण्यात येणार आहे. दिव्यातील एका 15 वर्षीय मुलाचा बुडून मृत्यू झाला. काल दुपारी 2:30 सुमारास साबेगाव इथे 3 मुलं पोहण्यासाठी गेली होती. आयुष नागरे, अमन गुप्ता आणि कार्तिक नाईक हे 3 जण पोहण्यासाठी गेले असता पाण्याचा अंदाज न आल्यानं यातील कार्तिक नाईक हा मुलगा बुडाला. ठाणे अग्निशमन दलाचे कर्मचारी आणि ठाणे प्रादेशिक आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी आणि ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाचे जवानांनी घटनास्थळी जाऊन शोध मोहीम सुरू केली. यावेळी कार्तिक नाईक याचा मृतदेह त्यांना मिळाला. मुंब्रा पोलिसांच्या ताब्यात हा मृतदेह देण्यात आला. कोरोना प्रतिबंधात्मक लसीकरण मोहिमेत कोविन पोर्टलवरील नोंदीनुसार ठाणे जिल्ह्यातील 16,170 नागरिकांचं लसीकरण करण्यात आलं. जिल्ह्यात आतापर्यंत एकूण 1,28,31,464 डोसेस देण्यात आले. जिल्ह्यात आतापर्यंत पहिला डोस 68,43,953 नागरिकांना तर 58,46,925 नागरिकांना दुसरा डोस देण्यात आला आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 1,40,586 जणांना बूस्टर डोस देण्यात आला आहे. दिवसभरात 293 लसीकरण केंद्र आयोजित करण्यात आली. जिल्ह्यात कोरोनाचे 34 नवे रुग्ण आढळले असून दिवसभरात एकही मृत्यू नाही. सध्या जिल्ह्यात 460 ऍक्टिव्ह रुग्ण आहेत तर आतापर्यंत 11,876 जणांचा मृत्यू झाला आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात 16 नवे रुग्ण आढळले तर एकही मृत्यू नाही. सध्या 140 रुग्ण उपचार घेत आहेत तर आतापर्यंत 2,127 जणांचा कोरोनानं मृत्यू झाला. कल्याण डोंबिवलीमध्ये 3 नवे रुग्ण तर सध्या 75 रुग्ण उपचार घेत आहेत तर आतापर्यंत 2,950 रुग्ण दगावले आहेत. ठाणे ग्रामीणमध्ये एकही नवा रुग्ण नाही तर सध्या 37 रुग्ण उपचार घेत आहेत. आतापर्यंत 1,253 कोरोनाग्रस्तांचा मृत्यू झाला आहे. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत
ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम। ठाणे वार्ता आणि श्री स्थानक वाहिनीचं लाइव्ह स्ट्रीमिंग ठाणेवार्ता.com वरील लाइव्ह स्ट्रीम वर क्लिक करा आणि अगदी मोबाईल वरही ठाणे वार्ता श्री स्थानक वाहिनीचा आनंद लुटा। यासाठी आमचं ऍप डाउनलोड करा। ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील ठाणेवार्ता.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या। ठाण्यातील पहिलं ऑनलाइन माध्यम ठाणेवार्ता.com। ठाणेवार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणेवार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम। आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ। आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला ठाणेवार्ता@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता। ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा। मॉल्स, सिनेमागृह, नाट्यगृह, सरकारी तसंच खासगी कार्यालयही आता 100% क्षमतेनं सुरू होणार। ठाण्यात आता विभागानुसार पाणी पुरवठा आणि मिशन इंद्रधनुष्य मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील वंचित लाभार्थ्यांचं लसीकरण होणार। या होत्या ठाणे वार्ता। आपली एखादी बातमी बघायची राहून गेली असेल तर आपण ठाणेवार्ता.in या आमच्या संकेतस्थळाला किंवा आमच्या फेसबुक पेज तसंच युट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या। तर मग पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर। धन्यवाद।